नमस्कार मंडळी, खूप खूप स्वागत आहे सर्वांचं. खूप खूप स्वागत आहे. कमेंट करा लवकरात लवकर. सीवर जॉईन व्हा मंडळी. हाय निहार, खूप दिवसांनी आलास. कुठे होतास भावा? हायस कुठं भावा? तू हायस कुठं? खय गेलं होतस ते सांग माका. तू खय गेलं होतस ते सांग माका. मी आता हयच असोय आणि मी माझा असताय रोज लाईव्ह भावा. तू खय येणच नाही हल्ली. मी म्हटलंय खय USB ला गेलं की काय? सांगा सांगा, कमेंट कर. संडेला पण सुट्टी नाही. कोणाला? तुला? ऑफिसला आहेस काय? एक नंबर लाईक, थँक्यू. निहार बोल. हाय सागर दादा, संडेला पण सुट्टी नाही. नाही सागर दादा, संडेला पण सुट्टी नाही. काय करणार? आमका आराम कय असता बाबा. हे बार हाय, तू येऊ नको आणि मला विचार कुठे होतो. हे बरं. अरे मी तरी आलेली तर. सध्या माझ्यासोबत एक इन्सिडेंट झाला, त्यामुळे मी लाईव्ह आली नव्हती. तो मी शेअर नाही करू शकत कोणासोबत. ते कारण होतं म्हणून म्हणजे मंगळवारपासून यायला जमलं नाही. हाय सुनीता ताई, आहेस कुठे तू? गावी जाणार आहे का? नाही रे, गावी जाऊन आली ना मी. गावाला मी जाऊन आलेली मे मध्ये, आणि जूनमध्ये मी रिटर्न आली. जुलैमध्ये मी रिटर्न आली 50 दिवस सुट्टी घेऊन. आता एवढ्यात नाही. आरामचा आराम असा माका माहीत असा. आरामचा आराम. अरे बाबा काय करणार, वय झालं आता, आराम करायची वेळ झाली. सांगितलं पण नाही. अरे पण तेव्हा तू ऑनलाईन असशील तर सांगेन मी. तुला जाणार होती ते बोललेली, आठव. तू माझ्या लाईव्हला यायचास तेव्हा. हाय आरुषी, स्वागत आहे कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये. चिनू म्हणतोय नमस्कार ताई. नमस्कार मॅडम. नमस्कार चिनू, कसं आहेस तू? चिनू म्हणतोय लाईक केलं, थँक्यू. निहार दादा, वय झालं असं हातात काठी आली असा काय? नाही काठी नाही हा, पण झाडू असा हातात कचरो मारत राहते सदीनं. हॅलो फ्रेंड्स, हॅलो आरुषी, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे कोकणची प्रीतिया. तर प्लीज पटापटा सर्वांनी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की तुम्ही कुठून बोलताय. यामध्ये जास्त काम नको करू, नाहीतर कंबर दुखाची. मग बाबा माझं काम करू कोण येतला रे? मी नाही काम करतला तर सर काम करू का येतला कोण? आपली कामं आपणाकच करू काही भावा.
निहार तुला सुट्टी आहे का आज? सुनीता ताई जेवण झालं का? सुनीता ताई जेवण झालं का? कमेंट करून सांगा. कमेंट करा, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत. वेर इज कमेंट, वेर इज कमेंट, वेर इज कमेंट. कमेंट करो, कमेंट करो, कमेंट करो. या जगण्यावर या जन्मावर शतदा प्रेम करावे. हाय आरुषी म्हणते लाईक करा. मंडळी लाईक करा. आरुषी ताई सांगताय सगळ्यांनी लाईक करा. कोण करत नाही आहेत का? प्लीज करा. स्नेहल ताई हाय, नमस्कार. लाईक डन. थँक्यू, थँक्यू स्नेहल ताई. कशा आहात तुम्ही? कशा आहात? खूप खूप स्वागत आहे तुमचं. हॅपी संडे, हॅपी संडे, हॅपी संडे. हॅलो जी, हॅलो. हाय स्नेहा ताई. स्नेहा नाही आहेत त्या, आरुषी ताई. घाटगे ताई आहेत त्या. तुम्हीच सांगा. काय सांगू? हाय अमोल दादा, स्वागत आहे अमोल दादा. दोघी पण कशा आहात? आम्ही मस्त आहोत. गाडगे स्नेहल ताई मस्त आहोत आम्ही. आवरली का कामं तुमची सगळ्यांची? आवरली का कामं? भांडी घासताय का? हो, कामं भरपूर आहेत. आय रिक्वेस्ट टू यू ऑल ऑफ यू की माझी जी प्लेलिस्ट आहे व्हिडिओची किंवा लाईव्हची ती ऑन करा आणि प्लीज चालू ठेवा, जेणेकरून मला माझा वॉच टाइम जरा वाढेल. मॅडम माझं ॲडमिशन झालं. वाव, कॉंग्रॅच्युलेशन चिनू, कॉंग्रॅच्युलेशन. संडे हॉलिडे असतो, नो काम. ओके, आमच्याकडे तर संडे फुल काम, नो हॉलिडे. आमच्याकडे तर आम्हाला नो आराम, ओनली काम. कुठे झालं चिनू तुझं ॲडमिशन? चॅनल कधी होणार आहे तुझा? काय माहिती दादा, वॉच टाइमची कमतरता भासते, पूर्ण करा की. वॉच टाइमची कमतरता, जरा माझे व्हिडिओ वगैरे बघा, प्लेलिस्ट ऑन करा. वॉच टाइम तुमच्यामुळे वाढणार आहे, सगळ्यांमुळे. तुम्हीच जर बघत नाही तर आता मी काय करणार? मला कोल्हापूरमधील TY पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग मिळालं, मेकॅनिकल इंजिनिअरिंग. वाव, व्हेरी गुड, कॉंग्रॅच्युलेशन्स. चिनू म्हणतोय थँक्यू. वाव, व्हेरी नाईस. चिनू तुला जमलं तर तुझ्या मोबाईलवर किंवा काही लॅपटॉप असेल तर त्याच्यावर माझं प्लेलिस्ट ऑन कर, लाईव्हची किंवा व्हिडिओची.
कारण माझी सध्या तब्येत बरी नसल्यामुळे मला लाईव्ह घेताच आलं नाही 8 दिवस, त्यामुळे. हॅलो हॅलो मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणारे कमेंट करा. अच्छा, काय झालं? अरे भरपूर ताप येत होता मंगळवारपासून. त्यामुळे 8 दिवस म्हणजे सोमवार पासून माझं लाईव्ह झालं नाही ना. त्यामुळे प्लीज ज्यांना ज्यांना जमेल त्यांनी प्लीज 1 तासासाठी तरी प्लेलिस्ट करा. तरी पण मी आधी मधी बघणार नक्की. मला पण वेळच नव्हता. आता थोड्या दिवसात माझं कॉलेज सुरू होईल, मग माझं लक्षच लागणार नाही युट्यूबला. येस, अभ्यास चांगला कर. मंडळी लाईक करा चॅनलला. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा. मी माझं चॅनल काढलं माहित आहे का? नाही, मला नाही माहिती. चॅनलवर कमेंट कर, मी बघते. मंडळी सीसीवर असणारे कमेंट करा यार, कमेंट करा, लवकरात लवकर कमेंट करा. हो, मी कमेंट करतो शॉर्टला तुमच्या, बघा नंतर. ओके, बघते. ती सब झालेत माझे. ओके, मी पण तुला करते सब. ओके, जेव्हा तू अभ्यास करत असशील किंवा जेव्हा तुझं मोबाईलवर काही काम नसेल ना, तेव्हा सांगत होती की माझी जी प्लेलिस्ट आहे ती ऑन ठेव, असं सांगत होती. हाय सुरेश दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं. खूप खूप स्वागत आहे सुरेश दादा. मी आलो ना आता. येस, स्वागत आहे खूप खूप. उद्या मंडळी नागपंचमी आहे, माहिती आहे का? उद्या नागपंचमी. काय झालंय तायडे? काय नाही दादा, मी सांगते की कृपया
जेव्हा तुमचं मोबाईलवर जर काही काम नसेल ना, तेव्हा जरा माझी जी प्लेलिस्ट आहे माझ्या चॅनलची ती जरा ऑन ठेवा, जेणेकरून माझं जरा वॉच टाइम वाढेल आणि मला तुमची हेल्प होईल. जेवण झालं का? हा, जेवण आता काय थोडस खायचं. नाश्ता भरपूर झालाय, जेवण थोडस करायचं. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा मंडळी, कमेंट करा. मग काय नवीन विशेष चर्चा? विशेष चर्चा म्हणजे उद्या नागपंचमी येते. विशेष म्हणजे उद्या नागपंचमी. आमच्या कोकणात पातोळे करतात. मंडळी कमेंट करा सीसीवर असणाऱ्यांनी. चार झाले म्हणा पाकर होया, चार झाले म्हणा पाकर होया. देख ले अगर तो बेकरार मैं हूँ ना, खामोश है कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करा यार. देख ले अगर तो बेकरार मैं हूँ ना. संडेज तुमच्याकडे कमेंट करून सांगा आज काय बनवताय आणि कोणाकोणाचं श्रावण आहे ते पहिलं सांगा. ते कोण कोण श्रावण पाळतंय आज? कमेंट करा मंडळी. सीसीवर असणाऱ्यांनी प्लीज कमेंट करून सांगा कुठून आहात, कुठून बोलताय.
हाय कौशल. कसो असे भावा तिया. हाय. खूप खूप स्वागत असा. बाय. स्वप्नांत थँक्यू कौशल्य लाईक केल्याबद्दल. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. सीसीवर असणाऱ्यांनी कमेंट करून सांगा कुठून बोलताय. त्याशिवाय समजणार नाही मला तुम्ही कुठून आहात ते. हाय योगेश दादा. श्री स्वामी समर्थ. लाईक डन. ताई बोल की. श्री स्वामी समर्थ दादा, कसा आहेस तू? खूप खूप स्वागत आहे. हाय आरुषी. खूप खूप स्वागत आहे. काय योगेश दादा, जेवलास का? जेवलास?
कमेंट करा मंडळी, कमेंट करा.
हॅलो हॅलो. कोण बोलतच नाही म्हणून मी पण बोलत नाही. काय मंडळी तुम्ही बोलत नाही, सीसीवर आहात, बोलत नाही तरी पण लाईक करा मंडळी.
हाय अक्षय दादा. हाय अक्षय दादा, आहेस का लाईव्हला? रामदादा, जय भवानी, जय शिवराय, जय शिवप्रतिष्ठान. येते मी 1:15 वाजता लाईव्हला येते. ओके, फेस लाईव्ह घेणार आहे 1:15 वाजता. दुपारी लाईव्ह आहे. बरं ये. फेस 1:15 येते मी. ओके बाय, टेक केअर. दुपारी 1:15 फेस लाईव्ह. ओके.